फुलांनी सजवलेला ट्रक, पारंपरिक वाद्यांचा गजर, सेल्फीसाठी आणि खेळाडूंशी शेकहँड करण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांची चाललेली धावपळ, अशा उत्साहपूर्ण वातावरणात पुणेकरांनी एशियन गेम्स 2018 रोईंग स्पर्धेतील स्वर्णपदक आणि कांस्यपदक विजेत्यांचं स्वागत केलंय. महाराष्ट्र रोईंग असोसिएशन, महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक संचालनालय आणि कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग यांच्या संयुक्त विद्यमाने जकार्ता येथे झालेल्या एशियन गेममध्ये सुवर्णपदकाची कमाई केलेल्या खेळाडूंच्या सन्मानार्थ ढोल ताशांच्या गजरात जंगली महाराज रस्त्यापासून रॅली काढण्यात आली. यावेळी महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे चंद्रकांत शिरोळे, किर्लोस्करचे राजेंद्र देशपांडे, जिल्हा क्रीडा अधिकारी विजय संतान, अनिल चोरमुले, महाराष्ट्र रोईंग असोसिएशनच्या सचिव मृदुला कुलकर्णी, सहसचिव संजय वळवी, खासदार कृष्णानंद हेबळेकर, नरेंद्र कोठारी, स्मिता यादव, मुजीद रहमान, श्रीकांत हरनाळे, चंबस्वामी यावेळी उपस्थित होते. सकाळी 11 जंगली महाराज मंदिरापासून ढोलताशांच्या गजरात रॅलीला सुरुवात झाली. मॉडर्न हायस्कूलचे विद्यार्थी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. जंगली महाराज मंदिर, बालगंधर्व रंगमंदिर, डेक्कन जिमखाना, फर्ग्युसन महाविद्यालय, ज्ञानेश्वर पादुका चौक आणि शिवाजीनगर असा रॅलीचा मार्ग होता. रॅलीनंतर कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या सभागृहात रोवर्सचा सत्कार करण्यात आला. बोट में हमने कभी प्रैक्टिस बहुत कम की थी, हम रेस ही करते थे, तो बेस्ट थे सभी अपने इंडिया के, अगर देखा जाए तो बेस्ट रोवर थे इसमें, एक्सपीरियंस भी था, तो प्रिपरेशन हमारा बहुत अच्छा चला था. पहले भी जैसे डबल स्कल में करते थे ओम प्रकाश और सुखमीत, और मैं और दत्तुस दोनों सिंगल में प्रैक्टिस करते थे, तो सडनली हमारे कोच ने हमें बोला कि आप क्वार्टर पुल में आप हमने रोइंग स्टार्ट करना है, तो उसमें हम सीधा सीधा रेस ही किया था सीधा जाके, तो बहुत अच्छा टाइमिंग वगैरह बहुत अच्छा आया था, तो धीरे धीरे कोऑर्डिनेशन बढ़ता गया तो रिजल्ट आ गया उसका अच्छा.